अनिता गजलकर या चॅनलवर टेक्नॉलॉजी विषयक तसेच वर्ग 8वा मराठी, इतिहास, भूगोल आणि विज्ञान विषयांचे संपूर्ण स्वाध्याय उपलब्ध आहेत. स्वाध्याय वर्ग 8वा, विषय मराठी, पाठ 13वा, पाड्यावरचा चहा. प्रश्न पहिला. पाठाधारे वारली लोकांच्या खोपटाच्या बाबतीत खालील मुद्द्यांना अनुसरून उत्तरे लिहा. खोपटे वसण्याचे ठिकाण. पाडा साधारण उंचवट्यावर झाडांच्या सावलीत. खोपटे तयार करण्यासाठी वापरले जाणारे साहित्य. फार कमी लाकडे, कारव्यांच्या किंवा बांबूच्या काठ्या, पळसाची पाने, पेंढा. दारे, खिडक्या व छप्पर. एकच दार, कालव्या किंवा कामट्या मोडल्या की खिडकी, घरावर पेंढा किंवा पळसाची पाने यांचे छप्पर, क्वचित कौलारू छप्पर. दालन. बहुतेक घरे एक दालनी. प्रश्न दुसरा. पाठाधारे खालील गोष्टींचे उपयोग सांगा. माची. माचीवर पिण्याच्या पाण्याची मडकी ठेवतात. लहान लहान खड्डे. यात कोंबड्यांसाठी पाणी ओतून ठेवतात. सारवलेला ओटा. याचा उपयोग माणसांना बसण्यासाठी करतात. प्रश्न तिसरा. आकृत्या पूर्ण करा. निर्मनुष्य पाड्यासाठी लेखिकेने वापरलेला शब्द. वारली लोकांची नमस्कार करण्याची पद्धत.
निर्मनुष्य पाड्यासाठी लेखिकेने वापरलेला शब्द ग्लानी येऊन निश्चित पडलेला माणूस. वारली लोकांची नमस्कार करण्याची पद्धत. डाव्या हाताच्या तळव्यावर उजव्या हाताचे कोपरे ठेवून तो नाकापर्यंत उभा करणे. प्रश्न 4 कारणे लिहा. लेखिका निराश झाली तरी तिने स्वतःला सावरले, कारण लेखिकेची तिच्या ध्येयावरील निष्ठा व गरीब लोकांबद्दलची तळमळ अविचल होती. लेखिका कंटाळून नाईलाजाने परतीच्या प्रवासाचा विचार करू लागली, कारण मुलांजवळ निरोप पाठवूनही बराच वेळ गेला तरी कोणी येण्याचे चिन्ह दिसेना. तसेच लेखिकेला भूक आणि तहान तीव्रतेने भासू लागली. प्रश्न 5 लेखिका आणि कॉम्पेनियन दळवी यांच्या वारली लोकांबरोबर होणाऱ्या सभेच्या तयारीचा ओघतक्ता तयार करा. पाहुण्यांना झोपडीत नेलं. एकाने खोली झाडली. दुसऱ्याने हातरी टाकली. एकाने बाज आणली. सभेसाठी बाज झोपडीबाहेर झाडाखाली टाकली. प्रश्न 6 पाठाच्या आधारे लिहा. चहा तयार करण्यापेक्षा जेवण तयार करणे वारली लोकांना सोपे होते. स्पष्ट करा. वारली लोकांना जेवण कसे तयार करायचे हे माहीत होते, पण चहा कसा करायचा हे माहीत नव्हते. जेवणासाठी लागणारे साहित्य त्यांच्या घरात होते, पण चहासाठी लागणारे साहित्य कोणाच्याही घरात नव्हते. त्यांच्याकडे साखर नव्हती, कारण त्यांना साखरेची गरज नसे. चहाची पावडरही नव्हती, ती त्यांना 3 मैल लांब असलेल्या दुकानातून आणावी लागणार होती. गावात गाय नव्हती आणि म्हैस पण नव्हती. गावातल्या बकऱ्या चरण्यासाठी गेल्या होत्या, त्यामुळे दुधाचा थेंब मिळणे कठीण होते. म्हणून चहा तयार करण्यापेक्षा जेवण तयार करणे वारली लोकांना सोपे होते. तुमच्या घरची चहा करण्याची पद्धत आणि वारली लोकांची चहा करण्याची पद्धत यातील फरक
स्पष्ट करा. आमच्या घरी 1 कप चहा करण्यासाठी अर्धा कप पाणी भांड्यात घेतात. भांडे गॅसच्या शेगडीवर ठेवतात. गॅस सुरू करतात. नंतर त्यात अर्धा चमचा पत्ती आणि 2 चमचे साखर टाकतात. पाण्याला उकळी येऊ देतात. नंतर त्यात अर्धा कप दूध टाकतात. परत 1 उकळी आली की चहा तयार होतो. वारली लोकात चहासाठी पाणी, दूध, साखर किंवा गूळ आणि पत्ती यांचे काहीच प्रमाण ठरलेले नसते. पातेल्यात पाणी भरून पातेले चुलीवर ठेवतात. असेल तेवढा गूळ व पत्ती टाकतात. नंतर द्रोणात आणलेले बकरीचे दूध त्यात ओततात. नंतर पाण्याला थोडा चहाचा रंग येईपर्यंत तो चहा खळाखळा उकळू देतात. वारली लोक चहा घेतलाच तर बिना दुधाचा चहा घेतात. खेळूया शब्दांशी. जोड्या लावा. अ गट, ब गट. अ गटातील शब्द: ब्रह्मांड आठवणे, 18 विश्वे दारिद्र्य असणे, निश्चित पडणे, हुरहुर वाटणे. ब गटातील शब्द: कायमची गरिबी असणे, शांत पडून राहणे, अनिश्चिततेतून येणारी अस्वस्थता, असहाय्यतेतून भीती वाटणे. ब्रह्मांड आठवणे, असहाय्यतेतून भीती वाटणे. 18 विश्वे दारिद्र्य असणे, कायमची गरिबी असणे. निश्चित पडणे, शांत पडून राहणे. हुरहुर वाटणे, अनिश्चिततेतून येणारी अस्वस्थता. खालील नादानुकारी शब्द लिहा. उदाहरणार्थ: ढगांचा गडगडाट, कोंबड्यांचा कलकलाट, पाखरांचा चिवचिवाट, पाण्याचा खळखळाट. खालील शब्दांसाठीचे विरुद्धार्थी शब्द पाठातून शोधून लिहा. गैरहजर, हजर, उंच, ठेंगणी, भरभर, हळूहळू, अदृश्य, दृश्य,
उशिरा, लवकर. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर तसेच याआधी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.